हॅलो आणि नमस्कार, मी ऐश्वर्या पेवाल. स्वागत आहे तुमचं लोकमत ऑक्सिजनमध्ये. सर्वसाधारणपणे गुलाब पाण्याचा उपयोग आपण आपल्या चेहऱ्यासाठी, स्किनसाठी करत असतो. तुम्ही गुलाब पाणी कसं वापरावं आणि त्याचे फायदे काय हे पाहिलं असेल, बरोबर? पण गुलाब पाकळ्यांचा फेस पॅक, वाफ, लिप पॅक आणि गुलाब पाकळ्यांचा बॉडी पॅक याविषयी तुम्ही कदाचितच ऐकलं असेल. काही जणांनी ऐकलं काय त्यांना माहीत सुद्धा नसेल. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात गुलाबाच्या पाकळ्यांचा उपयोग कसा करता येतो त्याविषयी. सर्वात आधी आपण जाणून घेऊयात गुलाब पाकळ्यांचा फेस पॅक त्याबद्दल. गुलाबाचा कोणत्याही पाकळ्या तुम्हाला चालू शकतील. एका भांड्यात गुलाबाच्या पाकळ्या घेऊन तुम्ही त्या चांगल्या कुटून घ्यायच्यात. पाकळ्यांमध्ये आधीच पाणी घालू नका. याचं कारण असं की पाकळ्यांमध्ये असलेलं जे पाणी आहे ते कुटल्यानंतर वर येतं. हे कुटलेलं गुलाबाच्या पाकळ्या डायरेक्ट तुम्ही चेहऱ्यावर लावू शकता. जर तुम्हाला त्याचा आणखीन फायदा हवा असेल ना तर तुम्ही त्यात ओट्स घालू शकता. ओट्समुळे तुमच्या चेहऱ्याला एक वेगळा ग्लो येतो. तर गुलाब पाकळ्यांमध्ये असलेला रस तुमची जी स्किन आहे ते हायड्रेटेड ठेवण्यास मदत करतं. हा पॅक चेहऱ्याला 10 ते 15 मिनिटे लावून ठेवा आणि नंतर थंड पाण्याने चेहरा धुवून घ्या. गुलाब पाकळ्यांची वाफ. जर तुम्ही चेहऱ्याला वाफ घेत असाल तर तुम्हाला गुलाब पाण्याची वाफ घेण्यास काहीच हरकत नाही. गरम पाण्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या टाकून झाकण बंद करून ठेवा. गुलाबाच्या पाकळ्यांमधील अर्क पाण्यात उतरणं फारच गरजेचं असतं. झाकण काढून तुम्ही साधारण 3 ते 4 मिनिटे चेहऱ्याला वाफ घेऊ शकता. गुलाब पाकळ्यांमध्ये असलेलं व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन ई तुमच्या चेहऱ्याला हायड्रेटेड ठेवण्याचं काम करतं. शिवाय तुमचे पोर्स कमी करून त्वचा चांगली ठेवतं. तुमच्या त्वचेवरील सुरकुत्या देखील कमी होतात. त्यामुळे अशी वाफ तुमच्या त्वचेसाठी कधीही बेस्ट ठरू शकते. गुलाब पाकळ्यांचा लिप पॅक. जर तुमचे ओठ काळवंडले असतील किंवा कोरडे पडत असतील सतत, तर अशा वेळी तुम्ही गुलाब पाकळ्यांचा उपयोग करू शकता. गुलाबाच्या पाकळ्या कुटून घ्या, त्यामध्ये दाणेदार साखर घालून तयार करा लिप पॅक. तुम्ही डायरेक्ट ते ओठांवरती चोळू शकता. छान स्क्रब करा. तुमच्या ओठांचा ओलावा आणि गुलाबीपणा टिकून राहण्यासाठी मदत होईल. हा उपाय तुम्ही दिवसातून एकदा केला तरीही चालेल. गुलाब पाकळ्यांचा बॉडी पॅक. चेहऱ्याच्या त्वचेची जितकी काळजी घेतो ना तितकी आपण आपल्या इतर शरीरावरच्या भागांच्या त्वचेची काळजी घेत नाही. ते गरजेचं असतं, ते आपण विसरून जातो, हो ना? जर तुम्ही गुलाबाच्या पाकळ्यांचा उपयोग बॉडी पॅक म्हणून केला ना तर तुम्हाला त्याचा हमखास फायदा होऊ शकतो. गुलाबाच्या पाकळ्या घेऊन त्या हलक्या कुटून घ्या. त्यात 1 चमचा बारीक साखर किंवा मध घाला. तयार पॅक छान तुमच्या शरीराला चोळून घ्या आणि नंतर थंड पाण्याने धुवून घ्या. तुमच्या शरीरावरील मृत त्वचा अगदी अलवारपणे निघून जाईल आणि तुम्हाला स्मूथ स्किन नक्कीच मिळेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते मात्र नक्की करा आणि बेल आयकॉनवर देखील क्लिक करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत ऑक्सिजन. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत शिंदेसह ऐश्वर्या पेवाल, लोकमत ऑक्सिजन, मुंबई.